कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. राजकीय निवृत्तीनंतर चर्चेत आलेले माजी खासदार निलेश राणे हे सध्या कोकणात पुन्हा एकदा चर्चेत आले. यावेळी चर्चा आहे ती निलेश राणे यांच्या बॅनरची. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या निलेश राणे उद्योग मंत्री उदय सामंत आणि उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांचे एकत्रित बॅनर लावण्यात आले. हे बॅनर सध्या चर्चेचा विषय बनले. काही दिवसांपूर्वीच निलेश राणे आणि उदय सामंत यांची रत्नागिरी येथील त्यांच्या निवासस्थानी भेट सुद्धा झाली होती. आता अचानक निलेश राणे, उदय सामंत आणि किरण सामंत यांचे एकत्रित बॅनर लागल्यानं सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा चर्चेचा विषय बनलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.